नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाघाट एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर आपण या व्हिडिओमध्ये 15 MCQ घेतलेले आहेत इतिहास या विषयाचे। चला तर पाहूयात पहिला प्रश्न। आणि हे जे प्रश्न आहेत ना ते सोलापूर, कोल्हापूर, पुणे, ठाणे अशा ठिकाणी जे पोलीस भरतीचे 2017 किंवा 16 यासाठी झालेले जे पेपर आहेत त्यामध्ये घेतलेले आहेत। पाहूयात पहिला प्रश्न। कोणत्या देशात प्रवेश करताना नथुला खिंड ओलांडावी लागते? तर करेक्ट आन्सर आहे चीन। समोरचा क्वेश्चन, मुसाफिर हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर ते आहे बघा अच्युत गोडबोले यांचं। करेक्ट आन्सर आहे। ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? तर मुंबईच्या नागरिकांनी त्यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे। सन 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला तेव्हा दिल्ली रेडिओवरून वंदे मातरम हे राष्ट्रगीत गाण्याचा मान सर्वप्रथम कोणाला देण्यात आलेला होता? तर याचं करेक्ट आन्सर आहे हिराबाई बडोदेकर। बनारस हिंदू विद्यापीठाचे संस्थापक कोण होते? तर ते होते मदन मोहन मालवीय। खालीलपैकी कोणत्या देशात पहिल्यांदा पुस्तक छापण्यात आले म्हटलेले? तर चीन या देशामध्ये पहिल्यांदा पुस्तक छापण्यात आले होते। अजिंठा हे जगप्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? औरंगाबाद या ठिकाणी आहे। शून्याधारित अर्थसंकल्प कोणत्या राज्याने मांडला होता? तर हा संकल्प महाराष्ट्राने मांडला होता। त्याचा करेक्ट आन्सर। रायटर्स बिल्डिंग हे पाश्चात्य शैलीतील वास्तू कोणत्या शहरामध्ये आहे? याचा करेक्ट आन्सर आहे कोलकाता। रावण छाया हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातील बाहुल्यांचा खेळ आहे? तर हा पहा ओरिसा या राज्यातील आहे खेळ। 1858 मध्ये कोणते शहर भारताची एक दिवस राजधानी होते? फक्त एक दिवस, तर ते अलाहाबाद। कोणत्या देशात अल अक्सा मशीद हे इस्लाम धर्माचे पवित्र स्थळ आहे? तर ते इस्रायल या देशात आहे। भारताने कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले? या ठिकाणी जागतिकीकरण आहे, थोडंसं चुकलं। तर 1991 साली अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले भारताने। 0 माईल हे स्थान कोणत्या शहरामध्ये आहे? तर हे आहे पहा नागपूर या शहरामध्ये। पोफळी विद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पोफळी बरं का, तर हा आहे चिपळूण या तालुक्यामध्ये आहे।